मग हे घेणार आहे. तर आदरणीय मनोहर इनामदारांना विनंती करेल की त्यांनी आपलं मदरसे सुरू करावं सर प्लीज. इनामदार सर आवाज येतोय? आवाज येत नाही का? सर आवाज येत आहे तुमचा का? येतोय का? इनामदार सर, हा सर आवाज येतोय माझा. हो तुमचा येतो आवाज? हॅलो सर, माझा येतो का? हो येतोय, आवाज येतोय तुमचा व्यवस्थित. तुमचं त्यांना येतंय, तुम्हाला येतंय? आम्हाला हॅलो पवार सर, हा सर आवाज येतोय तुमचा? आवाज आहे तुम्हाला सांगा सुरुवात करायला. हो सर, सांगितलंय मॅडमनी, प्रस्तावना केली आहे, तुम्ही सुरू करा सर. हॅलो, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. जिल्हा परिषद अहमदनगरच्या मिशन शिष्यवृत्ती या विशेष उपक्रमांतर्गत आपल्या जिल्ह्यातील तुम्ही सर्व प्रज्ञावंत असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभ सकाळ. आणि आज आपण भाषा या विषयातील कार्यात्मक व्याकरण या घटकातील शब्दांच्या जाती बघणार आहोत. मराठी भाषा हा जिज्ञासेच्या दृष्टीने, अभ्यासाच्या दृष्टीने अत्यंत व्यापक असा विषय आहे आणि त्यातील व्याकरण हा सबंध आयुष्य जरी आपण अभ्यासात घातलं तरी सुद्धा त्याची व्यापकत्वाने आपल्याला पूर्णतः ओळख होऊ शकत नाही. आणि म्हणून सौंदर्य प्रधान असणार, अनेक अंग असणारे आपल्या ज्या मराठी भाषेची वैशिष्ट्ये आहेत त्याची ओळख ही व्याकरणाने होत असते. आणि म्हणून आज आपण उपघटकामध्ये बघणार आहोत शब्दांच्या जाती. पहिल्यांदा शब्द म्हणजे काय हे बघावं लागेल. शब्द या शब्दाची व्याख्या काय ते समजून घ्यावं लागेल. तर शब्द म्हणजे काय? विशिष्ट क्रमाने येणारा अर्थपूर्ण अक्षर समूह. यामध्ये दोन शब्द महत्वाचे आहेत, अर्थपूर्ण आणि अक्षर समूह. विशिष्ट क्रमाने येतो, अर्थपूर्ण असतो आणि अक्षर समूह असतो, त्याला शब्द म्हणतात. उदाहरण आपण बघूया. प्रतीक हा एक अक्षर समूह आहे. आणि कप्रती हा सुद्धा अक्षर समूह आहे. पण तरी सुद्धा याला शब्द म्हटलं जातं आणि याला शब्द म्हटलं जाणार नाही. कारण का? हा जरी अक्षर समूह असला तरी विशिष्ट क्रमाने नाही आणि अर्थपूर्ण नाही. म्हणून अर्थपूर्ण असलेल्या अक्षर समूहाला शब्द म्हणतात. आणि शब्द मराठी भाषेतील अत्यंत महत्वाचा घटक आहे, महत्वाचा भाग आहे. आता या शब्दांच्या जाती आहेत. जाती म्हणजे विशिष्ट गुणांनी विशिष्ट कार्यासाठी काही जे समूह एकत्र येतात त्याला आपण जाती म्हणतो. माणसांमध्येच जाती आहेत असं नाही, प्राण्यांच्या जाती आहेत, पक्ष्यांच्या जाती आहेत, वेगवेगळ्या गुणधर्मावरून अनेक प्रकारच्या जाती आपण बघतो. शब्दांच्या देखील जाती आहेत. प्रामुख्याने दोन प्रकार शब्दांचे पडतात.
पहिला शब्द प्रकार आहे विकारी शब्द आणि दुसरा शब्द प्रकार आहे अविकारी शब्द. या विकारी शब्दांना सव्ययी शब्द म्हणतात आणि अविकारी शब्दांना अव्ययी शब्द म्हणतात. आपल्याला अर्थ जर समजून घेतला तर लक्षात येईल विकार म्हणजे बदल, विकार म्हणजे परिवर्तन. व्यय शब्दाचे दोन अर्थ आहेत. आपण आय आणि व्यय ही विरुद्धांती शब्दाची जोडी वाचली असेल, बघितली असेल. आय म्हणजे येणे, व्यय म्हणजे खर्च होणे. इथं व्यय शब्दाचा अर्थ खर्च होणे असं न घेता व्यय म्हणजे बदल असा घ्यायचा. सव्यय म्हणजे बदलासहित आणि अव्यय म्हणजे कधीही न बदलणार. म्हणून अविकारी शब्द असा शब्द प्रकार आहे का त्यांच्या कधीही बदल होत नाही. कशाने बदल होतो आणि कशाने बदल होत नाही तर लिंग, वचन आणि विभक्ती. लिंग, वचन आणि विभक्ती यामुळे ज्याच्यामध्ये बदल होतो, परिवर्तन होतो, त्या शब्द प्रकारांना विकारी शब्द म्हणायचं. आणि लिंग, वचन, विभक्तीने ज्या शब्दांमध्ये कोणताही बदल होत नाही त्याला अविकारी किंवा अव्यय म्हणायचं. या विकारी शब्दालाच आपण विकृती म्हणतो. विशिष्ट बदल, परिवर्तन आणि अविकारी शब्दाला प्रकृती म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अतिशय प्रज्ञावान आहात, बुद्धिवान आहात. आपल्या जिल्ह्यातील सर्वोत्तम 150 आकलनांपैकी तुम्ही आहात. प्रकृती आणि विकृती या दोन शब्दांवर आधारित सुविचार आपण आज लिहिलेला आहे आणि तो सुविचार तुमचं जीवन दर्शन ठरावं, जीवनाचं मार्गदर्शन ठरावं, जीवनाचं ध्येय बनावं, जीवनाचं उदात्त अशा पद्धतीचं एक दर्शन घडावं. प्रकृती आणि विकृती म्हणजे परिवर्तनशील आणि अपरिवर्तनीय असे जे शब्द आहेत. सुविचार काय आहे? आत्मप्रकृतीची विकृती न होण्यासाठी केलेली साधना म्हणजे शिक्षण. का शिकायचंय आपल्याला? शिक्षण म्हणजे नेमकं काय? शिक्षणाची व्याख्या काय असावी? सगळी धडपड जी आपली चाललेली असते, आपण मरेपर्यंत शिकत असतो. शिक्षण म्हणजे नेमकं काय? तर आत्मप्रकृतीची विकृती न होण्यासाठी केलेली साधना. साधना म्हणजे प्रयत्न, साधना म्हणजे धडपड, साधना म्हणजे अविरत प्रयत्नांनी ध्येय साध्य करण्याकरता केलेले प्रयत्न. शिक्षण कशाला म्हणायचं? आत्मप्रकृतीची विकृती होऊ द्यायची नाही. प्रकृती आणि विकृती. प्रकृती, आपण आत्मस्वरूप आहोत, आपण अविकारी आहोत, आपण अव्ययी आहोत, आपण शाश्वत आहोत, आपण चिरंतन आहोत, आपण आनंद स्वरूप आहोत, आपण सुख स्वरूप आहोत. आणि ही आत्मप्रवृत्ती आपली असताना, आत्मप्रकृती असताना आपल्यामध्ये जर विकृती निर्माण होत असेल, बदल होत असेल, तर तो बदल होऊ नये याकरता केलेली धडपड, साधना, प्रयत्न म्हणजे खरं शिक्षण. प्रकृती आणि विकृती. आत्मस्वरूप खरं आनंदमय आहे. प्रकृती ही आनंद स्वरूप आहे. आपण आनंदमय असू पण जर आपण दुःखी बनत असू तर आपण विकृती, विकारी बनलो. प्रकृती ही प्रेममय असते पण जर आपल्या द्वेष, मत्सर इत्यादी विकार येत असेल तर विकृती आपण बनत आहोत. प्रकृती ही चैतन्यमय असते, आनंददायी असते, तृप्त असते, समाधानी असते, शांत असते. पण दुर्दैवाने आपल्यामध्ये काही विकार येत असेल, आपण अशांत बनत असू, अतृप्त बनत असू, असमाधानी बनत असू, आपण चिडचिडे बनत असू, आपण विकारी बनलो, विकृत बनलो असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून
आपला इतिहास साक्षी आहे की जे निर्विकार असतात, जे अविकारी असतात, अशा साधूंना, अशा संतांना, अशा बुद्धांना, अशा ज्ञानेश्वरांना सगळं जग नतमस्तक झालेलं आपण पाहतो. जगातली कुठलीही प्रज्ञा, कुठलीही प्रतिष्ठा, कुठलाही पैसा असणाऱ्या व्यक्तीची मंदिर सापडणार नाही, परंतु अविकारी असणाऱ्या व्यक्तीला पूजनीय मानलं जातं. शिवाजी महाराज संत तुकारामांच्या चरणाजवळ जायचे, त्याचं कारण अविकारी. आपण अविकारी आहोत, आपण आनंदमय आहोत, आणि म्हणून आज आपण जे बघत आहोत, तुम्ही हुशार आहात, बुद्धिमान आहात, केवळ मार्क्स मिळवणे, केवळ गुणवत्ता यादीत येणे हे आपलं ध्येय नसून, आपलं ध्येय आहे दुःखातून आनंदाकडे केलेला प्रवास, आपलं ध्येय आहे समाधानातून समाधानाकडे केलेली यात्रा, आपलं ध्येय आहे चिंता या स्वभावातून चिंतनशील आणि चैतन्यशील बनणं. आपला मुख्य उद्देश हा आहे, केवळ मार्क्सवादी बनणं, केवळ गुणवंत बनणं, केवळ गुण मिळवणं आणि गुणवत्ता यादीत येणं हा मुख्य उद्देश नसून, आपल्या समजपूर्वक आकलनाने, अभ्यासनाने, वाचनाने, चिंतनाने, मननाने आपला प्रवास हा दुःखाकडून आनंदाकडे जावा, आपला प्रवास अतृप्तीकडून तृप्तीकडे जावा, आपला प्रवास एका चैतन्यदायी प्रवाहाचा भाग बनावा, आणि म्हणून या ठिकाणी हा सुविचार आहे. असो, आपण शब्दांचे दोन प्रकार बघितले, अविकारी आणि विकारी, परिवर्तनशील आणि अपरिवर्तनशील, बदलणारे आणि न बदलणारे. आणि आता या विकारी शब्दांमध्ये चार जाती पडतात आणि अविकारी शब्दामध्ये सुद्धा चार जाती पडतात. क्रमांक एक, पहिली जात आहे नाम, दुसरी जात आहे सर्वनाम, तिसरी जात आहे विशेषण, आणि चौथी जात आहे क्रियापद. याला विकारी का म्हणायचं? कारण या जातीतले जे शब्द असतात, लिंगामुळे, वचनामुळे, विभक्तीमुळे याच्यामध्ये बदल होतो, आणि म्हणून यांना विकारी शब्द म्हणायचे. मुख्य जाती या चार, आपल्या अभ्यासक्रमासाठी या चारच जातींचा समावेश आहे. पहिली जात आहे नाम. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे नाव. कशाचं नाव, कशाला ठेवलेलं नाव? तर विश्वातील कोणत्याही सजीव किंवा निर्जीव वस्तूला, पदार्थाला किंवा स्थितीला, की जी आपण प्रत्यक्ष बघत नाही, मनोगम्य असते. म्हणजे इंद्रिय गम्य आणि मनोगम्य हे दोन शब्द आहेत. इंद्रिय गम्य असणारे वस्तू आणि मनोगम्य असणारे वस्तू म्हणजे मनाच्या स्थिती वगैरे, तर या अशा सगळ्या सजीव निर्जीव वस्तू, पदार्थ, स्थिती यांना नाम म्हणतात. नाम म्हणजे नाव देणे. आपण सगळं कशा करता करतो? नावासाठी करतो, बरोबर आहे? नाम म्हणजे नाव. जन्म झाल्यानंतर सगळ्यात मोठा आनंद सोहळा काय असतो? तर बारस, नामकरण. आई वडील 500-700-1000 नाव एकत्र करतात, विचार करतात, आणि आपल्या बाळाचं नाव काय ठेवायचं याबद्दल चिंतन करतात. नाम म्हणजे नाव ही अत्यंत आवश्यक अशी बाब आहे. मग कशाची नाव असू शकतात? कशाचीही नाव असतात. प्राण्यांनाही नाव असतात, पक्ष्यांना असतात, पर्वतांना असतात, नद्यांना असतात. त्या पदार्थाची ओळख व्हावी याकरता आपलं नाव का ठेवलं जातं? आई वडील नाव का ठेवतात? आपलं हा भविष्यामध्ये नाव काय? मरावे परिकीर्ती रूपी उरावे हे तुम्ही ऐकून असाल, याचा अर्थ काय? जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचं नाव असतं. नाव म्हणजे नाम. शेक्सपियरने जरी सांगितलं नावात काय असतं, तरी सुद्धा सगळं लिहून झाल्यानंतर त्यांनी स्वतःचं नाव खाली टाकलं. नाम सगळ्यात महत्वाची जात आहे, आणि नाम याचा अर्थ नाव. मग ते कोणत्याही प्राण्याचं, पक्षाचं, पदार्थाचं, सजीव निर्जीव सगळ्या प्रकारचे जे नाव असतात
ते नामामध्ये येतात. दुसरी जात आहे सर्वनाम. सर्वनाम याचा अर्थ काय? नामाच्या ऐवजी जो शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम म्हणतात. नामाच्या ऐवजी प्रत्येक वेळेस आपण एखादं परिच्छेद लिहिताना, लेख लिहिताना, निबंध लिहिताना सारखं एकच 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 नाव येणार नाही, येऊ देत नाही. सुरुवातीला आपण नाम घेतो, सुरुवातीला नाव घेतो आणि त्यानंतर आपण नामाच्या ऐवजी अनेक शब्द वापरायला सुरुवात करतो. उदाहरणार्थ राम हा एक चांगला मुलगा आहे, राम या नावाने सुरुवात केली आपण, पण प्रत्येक वेळेस राम बद्दल आपण बोलणार नाही. राम हा एक चांगला मुलगा आहे, तो इयत्ता दुसरीला शिकतो, त्याचा वक्तृत्व स्पर्धेमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला होता, त्याचे आई आणि वडील दोघेही शेती काम करतात, तो अतिशय गरीब गुणी आणि कष्टाळू मुलगा आहे, त्याचा शिक्षकांना अभिमान आहे, त्याचा त्याची त्याने त्याला या सगळ्या नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दांना आपण सर्वनाम. विशेषण शब्दाचा अर्थ काय? विशेष या शब्दामध्ये विशेषण त्याचा अर्थ दडलेला आहे, नामाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द. विशेषत्वाने नामाबद्दल माहिती जो शब्द देतो त्याला विशेषण म्हणतात. विशेषणामुळं काय होतं तर नामाची जी व्यापकत्वता आहे त्याला मर्यादा येतात, परंतु विशेष माहिती तो देतो. आणि क्रियापद याचा अर्थ काय? क्रिया दाखवणारा शब्द, ज्या शब्दामुळे वाक्याचा अर्थ समजतो, ज्या शब्दामुळे क्रिया दाखवली जाते त्याला क्रियापद म्हणतात. अशा पद्धतीने नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या शब्दांच्या चार जाती आहेत. वास्तविक पाहता अतिशय सखोल असं मार्गदर्शन आपण या संदर्भात घेणं आवश्यक आहे, वाचन करणं आवश्यक आहे. नाम जर बघितलं, नामामध्ये साधारणत तीन प्रकार पडतात. पहिलं सामान्य नाम, दुसरं विशेष नाम आणि तिसरं भाववाचक नाम. सामान्य नाम याचा अर्थ नावातच दडलेला आहे, सामान्यत्वाने ते एक हजारोंच्या संख्येने तो गट असतो. सामान्य नामाचं अनेक वचन देखील करता येतं, उदाहरणार्थ दगड, झाड, मुलगा, हे आपल्याला विशेषत्वाने नाही, हजारोंच्या संख्येने प्राणी, घर, हे सामान्य नामात येतं. दुसरा प्रकार येतो विशेष नाम. विशेष याचा अर्थ संबंध जगामध्ये ते विशेष ओळख करून देत, मग हे विशेष नाम नद्यांचंही असू शकतं, पर्वतांचंही असू शकतं, ग्रंथाचं असू शकतं, राज्याचं, जिल्ह्याचं, गावाचं, रस्त्याचं, महापुरुषांचं, राशींचं, नक्षत्रांचं, सगळ्यांचं विशेष नाम असू शकतं. विशेष नामाचं अनेक क्वचन आपल्याला करता येत नाही. आणि तिसरा जो महत्वाचा नामाचा प्रकार आहे तो आहे भाववाचक नाम. बऱ्याच वेळा सामान्य नाम आणि विशेष नाम लक्षात येतं, पण भाववाचक जे नाम असतं ते स्थितीदर्शक असतं. भाववाचक नाम जर आपण बघितलं तर त्या भाववाचक नामामध्ये स्थिती दाखवली जाते, काही ठिकाणी गुणदर्शक सुद्धा नाम असतं, काही वेळेस कृतीदर्शक सुद्धा असतं. भाववाचक नामाच्या बाबतीत बऱ्याच वेळा थोडा संभ्रम किंवा चुकण्याची शक्यता जास्त असते. भाववाचक नाम हे शब्दाला प्रत्यय लावून तयार होतं. भाववाचक नाम जर ओळखायचं असेल शब्दाला प्रत्यय लावला जातो. उदाहरणार्थ य जर प्रत्यय लावला, सुंदर हा शब्द आहे, सुंदर हे विशेषण आहे, सुंदर या शब्दाला य जर प्रत्यय लागला तर सौंदर्य, सौंदर्य हे झालं भाववाचक नाम. म्हणजे य हा प्रत्यय लावून भाववाचक नाम बनत. तो नामाचा जे प्रत्यय आहे तो हा सुद्धा नामाला जर तो लावला विशेषणाला, उदाहरणार्थ शूर, शूरत्व, मनुष्य, मनुष्यत्व, तर मनुष्यत्व असेल, शूरत्व असेल,
त्वर प्रत्यय लावल्यानंतर सुद्धा ते भाववाचक नाम बनू शकत. कधी कधी पण आणि पणा हा प्रत्यय लावला जातो भाववाचक नामाकरता. शहाणपण, संत तुकारामांचा अभंग आहे बालपण देगा देवा, बालपण पण लावला जातो किंवा पणा लावतो आपण प्रत्यय कधी शहाणपणा. अशा पद्धतीने पण आणि पणा हे सुद्धा आपण लावू शकतो. त्यानंतर भाववाचक नामासाठी ई नावाचा प्रत्यय आपण लावू शकतो. मूळ शब्दाला ई जर लावला तर भाववाचक नाम म्हणतो. उदाहरणार्थ गरीब गरीबी, श्रीमंत श्रीमंती, म्हणजे या ठिकाणी ई प्रत्यय लागला तरी सुद्धा ते भाववाचक नाम बनत. यानंतर ता हा प्रत्यय लावला जातो. ता प्रत्यय लागल्यानंतर भाववाचक नाम बनत. ता प्रत्ययाचे अनेक उदाहरण आपण पाहू शकतो. उदाहरणार्थ नम्र, नम्र हे विशेषण आहे, नम्रता मात्र भाववाचक नाम बनले. ता प्रत्यय लावून म्हणलं जातं. यानंतर ई हा प्रत्यय लावला जातो. ई प्रत्यय लावून सुद्धा भाववाचक नाम म्हणतो. उदाहरणार्थ पाटील, पाटीलकी, पाटीलकी हा शब्द भाववाचक नाम दर्शविला जातो. कधी कधी गिरी नावाचा प्रत्यय लावला जातो, गिरी. उदाहरणार्थ दादा, दादागिरी, तगा, तगेगिरी, तुम्ही ऐकून असाल. हे गिरी शब्द काय प्रत्यय लावला जातो, भाववाचक नाम बनवलं जातं. त्याच्यानंतर कधी कधी वा हा प्रत्यय लावला जातो. उदाहरणार्थ ओला आणि सुका कात्रा, हे तुम्ही ऐकून असाल. ओला काय आहे, विशेषण आहे. पण ओला या विशेषणापासून ओला वा, वा हा प्रत्यय लावल्यामुळं तो बनला. आणि कधी कधी वी हा सुद्धा प्रत्यय लावला जातो आणि भाववाचक शब्द तयार होतो. उदाहरणार्थ थोर, छत्रपती शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते. थोर हा विशेषणाचा शब्द आहे, परंतु त्याला वी लावला, थोर वी, कि मग मात्र ते झालं भाववाचक. अशा पद्धतीने विशेषणाला विशिष्ट प्रकारचे प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होतं. बऱ्याच वेळा विशेषण आणि भाववाचक नाम यामध्ये थोडासा विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो, परंतु आपल्याला विशेषण ओळखा असं जेव्हा येतं किंवा नाम ओळखा असं जेव्हा येतं तेव्हा सामान्य नाम आपण ओळखतो, विशेष नाम देखील ओळखतो, परंतु भाववाचक नामामुळं कधी कधी आपली गडबड गोंधळ होऊ शकते. असो, तर नामाचे आपण प्रकार बघितले, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. दुसरं आपल्याला बघायचंय सर्वनाम. आता आपण सर्वनाम बघितलं. नामाच्या ऐवजी जो शब्द येतो त्याला काय म्हणायचं, सर्वनाम. सर्वनाम सुद्धा वाक्यात किती आले असं विचारलं जात. खालील वाक्यातही सर्वनाम कोणतं असं विचारलं जात. खालील चार पर्यायापैकी सर्वनाम कोणतं नाही असं विचारलं जात. खालील चार शब्दांमध्ये किंवा पर्यायामधील सर्वनाम कोणतं आहे हे ओळखा. त्यावेळेस सर्वनामांचे जर प्रकार माहित असेल, सर्वनामांची जर ओळख असेल, तर नक्की आपल्याला सांगता येतं. सर्वनामांचे सुद्धा प्रकार पडतात. त्यात पहिला प्रकार म्हणजे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम ज्याने पुरुषत्वाचा बोध होतो, आणि त्या पुरुषवाचक सर्वनामामध्ये पुन्हा तीन प्रकार पडतात. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. प्रथम पुरुषवाचक मध्ये काय येतं, माझ्याबद्दल जर मी बोलत असेल किंवा आमच्याबद्दल मी बोलत असेल तर मी, आम्ही, आपण, हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. द्वितीय म्हणजे दुसरा. मग द्वितीय म्हणजे दुसऱ्याबद्दल बोलत असेल, तू असेल, तुम्ही असेल, हे द्वितीय पुरुष झालं सर्वनाम. आणि तृतीय याचा अर्थ तिसऱ्या व्यक्तीबद्दल आपण बोलतो, माझ्याबद्दल नाही आणि तुमच्याही बद्दल नाही, आपण दोघं बोलतोय पण तिसऱ्याबद्दल बोलत असेल तर मग तो, ती, ते, त्या. अशा पद्धतीनं प्रथम, द्वितीय आणि तृतीय पुरुषी सर्वनाम हे पुरुषवाचक सर्वनामामध्ये येतात. हे सर्वनामांचे प्रकार आपल्याला लक्षात आले पाहिजे. दुसरा सर्वनामांचा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. दर्शक इंडिकेट करतो, तो दाखवतो. मग दर्शक सर्वनाम म्हणजे काय, जवळ असेल तर हा, ही, हे आणि लांब असेल तर तो, ती, ते.
अनेक असेल तर या आणि तूर असेल अनेक असेल तर त्या. मग हा ही हे तो ती ते ह्या त्या या सर्व नामांना दर्शक म्हणजे दाखवणारे सर्वनाम असे म्हणतात. वाक्यामध्ये हे आपल्याला ओळखावं लागतं. तिसरा सर्वनामांचा प्रकार आहे संबंधी सर्वनाम. संबंधी म्हणजे संबंध दाखवतो. उदाहरणार्थ जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. जो आणि तो संबंध दाखवतो का नाही. मग जो आणि तो हे काय झाले संबंधी सर्वनाम झाले. मग जो तो असेल जिते असेल जेते असेल जात्या असेल हे संबंधी सर्वनामांची उदाहरण आहे. नंबर तीन पुढचा प्रकार आपल्याला बघायचा आहे प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम आता पुरुषवाचक झाला दर्शक झाला. आपण संबंधी एक सर्वनाम आता बघितला बघा संबंधी हा एक सर्वनाम बघितला संबंध जो तो ज्या त्या जे ते जी ती संबंधी. आता प्रश्नार्थ एक सर्वनाम आहे. प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय जो शब्द जे सर्वनाम प्रश्न उपस्थित करतो त्याला प्रश्नार्थक म्हणायचं. उदाहरणार्थ कोण काय कोणाला कोणी ही जे सर्वनामाचे प्रकार आहे प्रश्नार्थक मध्ये येतात. बऱ्याच वेळा आपला गोंधळ होतो की कोण काय करतोय असा प्रश्न आला समजा कोण काय आहे तर ते प्रश्नार्थक सर्वनामामध्ये येतं म्हणजे तो सर्वनामाचा प्रकार असतो. पाचवा प्रकार आहे सामान्य सर्वनाम किंवा आपण त्याला अनिश्चित सर्वनाम म्हणतो अनिश्चित. आणि या सर्वनामामध्ये काय येतं तर निश्चित नाही कोणीही यावं आणि निंदा करून जावी कोणीही यावं आणि टपली मारून जावी असं आपण म्हणतो ना कोणी. मग कोणी याच्यामध्ये काय आहे अनिश्चितता आहे आणि म्हणून ते सर्वनाम निश्चित आहे. सर्वनाम निश्चित आहे पण ते अनिश्चित सर्वनामाचा प्रकार आहे सामान्य सर्वनाम. आणि शेवटचा जो आहे आत्मवाचक सर्वनाम हा सुद्धा सर्वनामाचा प्रकार आहे. आत्मवाचक म्हणजे स्वतःविषयी आपण निज स्वतः. आता ह्या आत्मवाचक मध्ये स्वतः आणि आपण हा शब्द आपल्याला माहिती असेल. स्वतः आणि आपण हा आत्मवाचक आहे पण निज हा जो शब्द आहे निज जर उच्चार झाला तर निज म्हणजे झोप निजणे म्हणजे झोपणे. पण निज ज जर उच्चार झाला तर निज म्हणजे जवळचा निज म्हणजे आपण स्वतः निज. तर निज हा आत्मवाचक सर्वनाम आहे आणि त्या वाक्यामध्ये निज हा शब्द क्रियापद दर्शक वापरला की आत्मवाचक सर्वनाम वापरला हे त्या निज शब्दाच्या अर्थावरून लक्षात येईल. आई म्हणाली तू आता निज या निज शब्दामध्ये झोपण्याची क्रिया दाखवली मग तिथं निज हा काय आहे क्रियापद आहे. परंतु निज स्वरूपाचं दर्शन झाल्याशिवाय समाधान मिळत नाही. इथं मात्र निज स्वरूप इथं निज म्हणजे काय येणार आत्मवाचक सर्वनाम. अशा पद्धतीने सर्वनामांचे हे प्रकार आहे. सर्वनामांचे प्रकार यासाठी आपण सविस्तर बघितले की काही पुरुषवाचक असतील दर्शक असतील प्रश्नार्थक असेल संबंधी असेल सामान्य किंवा अनिश्चित असेल किंवा आत्मवाचक असेल हे सगळे सर्वनामच आहे. नाम आणि सर्वनाम यांचा गोंधळ होऊ नये विशेषण आणि सर्वनाम यांचा गोंधळ होऊ नये यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहे. आता तिसरा प्रकार आहे विशेषण. विशेषण मग अशी आपण बघितलं विशेषण याचा अर्थ नामाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द. प्राधान्याने या विशेषणाचे तीन प्रकार असतात. पहिला अर्थ गुणविशेषण दुसरा अर्थ संख्या विशेषण. गुणविशेषण संख्या विशेषण आणि जो तिसरा प्रकार आहे 80-90% विद्यार्थी जे चुकतात ते म्हणजे सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक गुणविशेषण म्हणजे काय एखाद्या व्यक्तीमध्ये एखाद्या वस्तूमध्ये एखाद्या पदार्थामध्ये जर काही चांगला किंवा वाईट गुण असेल तर त्या गुणांचं नाव म्हणजे विशेषण गुणविशेषण. संख्या विशेषण जे आहे ना
ते गणिताशी संबंधित म्हणा, संख्यांशी संबंधित म्हणा. तर संख्या विशेषणाचे पुन्हा बरेच प्रकार पडतात. पहिलं संख्यावाचनाचं विशेषणाचा प्रकार आहे गण गणना म्हणजे मोजणे, गणनावाचक. गणना म्हणजे मोजणे म्हणजे काय? तर या संख्यावाचक विशेषणामध्ये गणनावाचक म्हणजे मोजणे हे सगळं येतं आणि ते मोजण्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. गणनावाचकामध्ये आपण पूर्णांक वाचक येतो, अपूर्णांक वाचक येतो, आवृत्ती किंवा अगदी साकल्यवाचक म्हणजे सगळे असं येतं गणनामध्ये. गणना म्हणजे मोजणे आणि ते मोजणे आपण कशावरून ठरवतो? एक तर संख्या पाहिजे, ती जर पूर्ण असेल तर पूर्णांक वाचक, जर ते अपूर्णांक असेल तर अपूर्णांक वाचक, आणि साकल्य म्हणजे सर्व. मग या गणनेचे तीन प्रकार आपण जे बघितले, 1, 2, 3, 4, 100, 200 अशा संख्या जर आल्या तर ती पूर्णांक वाचक गणना या तरुणाच्या प्रकारात येते. अर्धा, पाव, पाऊन, 3.5, 22 असं आलं तर ते अपूर्णांक वाचक येत. आणि सर्वजण, सर्वजण, उभयता, चारी, दोघे पण, उभयता म्हणजे दोघेही, असे शब्द आले तर ते कशामध्ये येणार? साकल्यवाचक म्हणजे गणनावाचक एक आहे. त्या गणनावाचक मध्ये आपण पूर्णांक बघितलं, अपूर्णांक बघितलं, साकल्यवाचक बघितलं, हे सगळे गणना मधील हे संख्यावाचक आहे. आणि यानंतर मग आपण पुढे बघतोय क्रमवाचक. संख्यामध्ये दुसरा प्रकार काय आहे? क्रमवाचक. मग क्रम मध्ये काय येणार? क्रम याचा अर्थ काय? क्रम याचा अर्थ प्रथम, द्वितीय, तृतीय, पहिला, दहावा, शेवटचा, हे क्रमवाचक मध्ये येणार. हे आपण काय पाहतो? विशेषणांचे प्रकार पाहतो. आणि कोणत्या विशेषणांचे? संख्यावाचक विशेषणांचे. त्याच्यानंतर तिसरा याच प्रकारामध्ये आवृत्तीवाचक. जर आवृत्ती दाखवलेली असेल, आवृत्ती, आवृत्ती म्हणजे काय? गुणाकार, चौपट, दुप्पट, माझ्याकडे तुझ्यापेक्षा 7 पट पैसे आहे, 7 पट म्हणजे आवृत्ती झाली, ती पट झाली. मग आवृत्तीवाचक संख्या विशेषणाचा तो प्रकार येईल. त्याच्यानंतर चौथा प्रकार येतो पृथकत्व किंवा पृथक. पृथक म्हणजे वेगवेगळं. पृथकत्व शब्दाचा अर्थ होतो वेगवेगळं. मग वेगवेगळं म्हणजे काय? तर तुम्ही 5-5 जण हे काम करा, एक एक जण स्वतंत्र बसा अभ्यासाला, एक एक जण, 5-5 जण, 4-4 जण पृथकत्व वेगवेगळं असेल तर ते विशेषणांचा प्रकार येतो. आणि याच संख्यावाचक विशेषणामध्ये अनिश्चित हा एक प्रकार येतो. त्याचं कारण अनिश्चित सांगता येत नाही, सर्व काही असं जर असेल तर ते संख्यावाचक विशेषणामध्ये येतं. तर संख्यावाचनामध्ये हे 5 गणना असेल तरी ते संख्यावाचक विशेषण, क्रम असेल, आवृत्ती असेल, पृथकत्व म्हणजे वेगवेगळेपणा असेल आणि अनिश्चित असेल, तर हे सगळं संख्यावाचक विशेषणात येतं. त्यानंतर आपल्याला बघायचंय या संख्यावाचक विशेषणानंतर सार्वनामिक विशेषण. आता या अर्थावरूनच लक्षात येतं आपल्याला, सर्वनाम त्यापासून म्हणलं सार्वनामिक. जे विशेषण सर्वनामाचा वापर करून बनलेलं असतं त्याला विशेषण म्हणायचं. इथं मुलं जास्त गोंधळतात, चुकतात. सार्वनामिक विशेषण म्हणजे काय? भारत माझा देश आहे. आता माझा शब्द काय? हा आपल्याला सर्वनाम वाटेल, परंतु देश या नामाबद्दल माझा हे विशेषण आहे आणि त्यामुळे त्याला सार्वनामिक विशेषण म्हणायचं. तर सार्वनामिक विशेषण अतिशय महत्वाचा भाग आहे. सार्वनामिक विशेषणामध्ये आमचे, हे, कोणती अशा पद्धतीने येतात. तर अशा प्रकारे विशेषणांचे आपण 3 प्रकार पाहिले, गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. आता बऱ्याच जणांचं असं मत असतं की नामाच्या अगोदर विशेषण येतं, बऱ्याच वेळा येतं, हे खरंय, पण 100% वेळा येतं असं नाही. कारण स्थानावरून सुद्धा विशेषणाचे 2 प्रकार पडतात, अधिविशेषण आणि विधिविशेषण, म्हणजे पूर्व विशेषण आणि उत्तर विशेषण. उदाहरणार्थ म्हणजे नामाच्या अगोदर येणारं विशेषण आणि नामाच्या नंतर येणारं विशेषण. नामाच्या अगोदर येणारं विशेषण अक्षताचे हस्ताक्षर सुंदर आहे,
आता हस्ताक्षर नाम झालं आणि हस्ताक्षर सुंदर आहे, हस्ताक्षरानंतर जर सुंदर आलं तर ते विधी विशेषण झालं, उत्तर विशेषण त्याला म्हणतात. किंवा प्रेमराजचे सुंदर हस्ताक्षर, तिथं सुंदर शब्द हस्ताक्षराच्या अगोदर आला म्हणून सुंदर विशेषण पूर्व. म्हणून नामाच्या अगोदरही विशेषण येतं, नामाच्या नंतरही विशेषण येतं, आधी आणि विधी विशेषण येतं. अशा पद्धतीने स्थानावरून विशेषणाचे प्रकार पडतात. विशेषण आपल्याला ओळखू यायला पाहिजे यासाठी आपण हा सविस्तरपणा घेतला. आता क्रियापद म्हणजे काय? वाक्यातील क्रिया दाखवणारा शब्द ज्या शब्दामुळे वाक्याचा अर्थ लागतो आपल्याला. आता उदाहरणार्थ संदीप आणि पेरू हे दोन शब्द आहेत. संदीप पेरू टिंबटी काहीच अर्थ लागेल का? संदीप पेरू नेमकं काय आहे? संदीप या ठिकाणी आहे, पेरू आहे, पण पुढं काय आहे? मग संदीप पेरू खातो का? संदीप पेरू चोरतो का? संदीप पेरू विकतो का? संदीप पेरू विकत घेतो? काही अर्थबोध होत नाही. पण क्रियापद वापरलं, क्रियादर्शक शब्द वापरला की वाक्य पूर्ण झाल्यासारखं होतं. म्हणून क्रियापद याचा अर्थ वाक्याचा अर्थ संबोध करणारा, शक्यतो क्रियापद ही शेवट असत. क्रियापदाचे अनेक प्रकार आहे. अगदी स्थितीदर्शक आहे, स्थित्यंतरदर्शक आहे, तो गरीब आहे स्थितीदर्शक, आणि तो डॉक्टर झाला किंवा श्रीमंत झाला स्थित्यंतर झालं, परिवर्तन झालं, तर स्थितीदर्शक स्थित्यंतरदर्शक आहे. सकर्मक अकर्मक क्रियापद आहे, सिद्ध आणि साधित क्रियापद आहे, आणि गौण प्रयोजक असे क्रियापदाचे प्रकार आहे, अनेक प्रकार आहे. पण मुद्दा हा लक्षात राहू द्या, क्रियापद याचा अर्थ काय? क्रिया दाखवणारा शब्द. अशा पद्धतीनं विकारी शब्दामध्ये, सव्यय शब्दामध्ये आपण चार जाती बघितल्या. या चार जातीचा अभ्यास क्रमाला आहे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. परंतु पुढच्या ज्या अविकारी जाती आहेत त्या अभ्यासक्रमात जरी नसल्या तरी त्याच जर आपल्याला माहिती असेल तर आपल्याला गोंधळ होत नाही. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्हाला विशेषण ओळखा असं सांगितलं जातं तेव्हा क्रिया विशेषण आणि विशेषण यात गोंधळ होऊ शकतो. नाम ओळखा असं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा कदाचित केवल प्रयोगीमध्ये किंवा इतर उभयांवयीमध्ये आणि इतर शब्दांमध्ये गोंधळ होतो. म्हणून अविकारी शब्द आहे ना, त्याचे सुद्धा जे चार जाती पडतात ते अगदी सूक्ष्मत्वाने बघायची गरज नाही, पण ढोबळमानाने लक्षात राहू द्या. त्यात पहिला प्रकार जो असतो तो शब्द योगी अव्यय असतो. दुसरा प्रकार असतो तो उभयान्वयी अव्यय असतो. तिसरा जो प्रकार असतो तर तो क्रिया विशेषण असतो. आणि चौथा जो प्रकार असतो तो केवल प्रयोगी अव्यय. किमान या शब्दांची ओळख जरी झाली, व्याख्या जरी थोडी समजली, तरी आपल्याला विशेषण ओळखा, नाम ओळखा, नाम कोणतं, क्रियापद कोणतं, सर्वनाम कोणतं हे आपल्या लक्षात येईल. शब्द योगी अव्यय म्हणजे काय? शब्द आणि योगी म्हणजे टू जॉईन, जोडला जाणे. शब्दासहित जो येतो, शब्दाला लागूनच जो येतो त्याला शब्द योगी अव्यय म्हणायचं. झाड हा शब्द आहे, झाड हे नाम आहे. झाडाला, झाडामागे, झाडात, झाडावर, झाडाखाली, हे खाली, वर, मागे, पुढे, आत, ही शब्द योगी अव्यय झाली. उभयांवयी म्हणजे काय? उभय म्हणजे दोन्ही, उभय म्हणजे दोन्ही. दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जेव्हा जोडलं जातं तेव्हा त्याला उभयान्वयी अव्यय म्हणतात. राम आणि श्याम आणि शब्दाने जोडलं गेलं, तू व मी व शब्दाने जोडलं गेलं, गड आला पण सिंह गेला, पण शब्दाने दोन वाक्य जोडले गेले. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडतात आणि मग हे उभयान्वयी अव्यय कोणते असतात? आणि, व, पण, परंतु, किंतु, तथापि हे शब्द असतात. आणि सामान्य ज्ञान म्हणून, जनरल नॉलेज म्हणून लक्षात राहू द्या, उभयान्वयी अव्यय हे ह्रस्वांत असतात. म्हणजे किंतु, परंतु, तथापि याला आणि याला पहिली वॅलंटी आणि पहिली उकारच येणार, आणिला कधीही दुसरी वॅलंटी येत नाही, किंतु परंतु कधीच दुसरा उकार येणार नाही. तिसरं क्रिया विशेषण आहे. क्रियाविशेषण म्हणजे काय? मग असे विशेषण आपण पाहिलं या विकारी शब्दांमध्ये. क्रियाविशेषण म्हणजे विशेषणाबद्दल माहिती.
अभिजीत मुळू मुळू रडतो, रडण्याची क्रिया आहे, क्रिया रडण्याची, पण कसा रडतो? मुळू मुळू रडतो, ढसा ढसा रडतो. याचा अर्थ काय? हे झालं क्रियाविशेष. क्रियापदाबद्दल विशेष माहिती. गोंधळी इथं होतो, विशेषण ओळखा म्हटलं की मुलं क्रियाविशेषण सुद्धा त्याच्यामध्ये धरतात, मोजतात, आणि त्यामुळं क्रियापदाबद्दल जर विशेष माहिती असेल तर क्रियाविशेषण, आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द असेल तर ते विशेष. आणि केवल प्रयोगी याचा अर्थ काय? केवल म्हणजे फक्त, प्रयोगी म्हणजे प्रयोग केलेला. हा केवल प्रयोगी शब्द नेहमी उद्गारवाचक चिन्हाने दाखवला जातो. आपल्या अंतःकरणातल्या भावना व्यक्त करण्यासाठी विशेषत्वाने काही शब्दांचा वापर केला जातो. आपल्या अंतःकरणामध्ये आनंद झाला, आपण म्हणतो वा, काही सुंदर इंद्रधनुष्य. तो जो वा शब्द आहे त्याच्यानंतर उद्गारवाचक येतो, वा म्हणजे केवल प्रयोग. दुःख झालं, अरे रे. ती वाली, दया आली, आपण अरे रे म्हणतो. दुःख झालं, आई गा म्हणतो. भीती वाटली, बापरे म्हणतो. मग हे बापरे शब्द आहेत, आई गा आहे. एखाद्याची किळस आली, ती आपण शी म्हणतो कधी कधी. किती घाणेरडा येतो मुलगा, शी. मग शी म्हणजे किळस असेल, बापरे म्हणजे भीती असेल, आई ग दुःख व्यक्त करण्याची भावना असेल, वा आनंद व्यक्त करण्याची असेल, शब्बास. ह्या सगळ्या भावना ज्या शब्दांनी व्यक्त केल्या जातात त्या केवल प्रयोगी अव्ययामध्ये येतात, आणि म्हणून हे चार प्रकार अविकारी करण्याच्यात बदल होत नाही, आणि इकडे मात्र बदल होतो. आता आपल्याला बघायचंय यावर आधारित कोणकोणते प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत. कारण का? तर शब्दांच्या आपला कार्यात्मक व्याकरण हे साधारणतः 20% भारांश आहे. याला 20% भारांश म्हणजे 50 गुणांचा पेपर असल्यामुळे 10 गुणांचे प्रश्न असतात, आणि एका प्रश्नाला 2 गुण असल्यामुळे 5 प्रश्न यावर असतात. आणि म्हणून आतापर्यंत कोणते प्रश्न आले? आतापर्यंत आपण कुठं थोडं फसू शकतो किंवा काही थोडीशी ज्याला आपण गुगली म्हणतो त्या पद्धतीने आपण बघूया. आता 2021 साली हा प्रश्न आलता नाम या उपघटकावर. पुढील वाक्यातील नाम असलेला कोणता शब्द पर्यायात आलेला आहे? वाक्य काय होत ते? मुंगी हा समाजप्रिय, मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत वसाहत करून राहतो. 2021 साली हा प्रश्न आला होता, आणि त्याला पर्याय दिले होते. पहिला शब्द होता मुंगी, दुसरा पर्याय होता कीटक, तिसरा पर्याय होता वसाहत, आणि चौथा पर्याय होता समाजप्रिय. प्रश्न काय आहे बघा? नाम नसलेला शब्द कोणता या वाक्यामध्ये? नाम नसलेला, बरं का? नसलेला. मग आता इथे विचार करायचा, मुंगी 100% नाम आहे, एका कीटकाचं नाव आहे. कीटक हे सुद्धा सामान्य नामामध्ये येत. वसाहत काय आहे? वसाहत म्हणजे वस्ती, राहण्याचं ठिकाण, त्याला आपण वसाहत म्हणतो. मग हे काय आहे? तीनही नाम येतात, पण समाजप्रिय, समाजाला प्रिय असणारा विशेषण येतो. या कीटकाबद्दल समाजप्रिय हे विशेषण वापरलेलं आहे, आणि म्हणून समाजप्रिय हे याचं उत्तर येणार आहे. दुसरा आपण एक प्रश्न बघूया. तुम्हाला 4 शब्द दिलेले आहे, गर्व, गर्विष्ठ, गर्व, गर्विष्ठ, गर्द आणि उत्कृष्ट. उत्कृष्ट आता इथं लक्षात घ्या, गर्विष्ठ इथं ठच येणार आणि उत्कृष्ट इथं टच येणार. इथं ठ येऊ शकत नाही, इथं ट येऊ शकत नाही, याचे अगदी सखोल नियम आहे आपल्याकडे वेळणारी. परंतु तुम्हाला 4 शब्द दिलेले आहेत आणि सूचना काय दिलेली आहे? पुढील प्रत्येक प्रश्नात, पुढील प्रत्येक प्रश्नात किंवा खालील प्रश्नात नाम
असणारा शब्द सांगा, नाम असणारा. आता बारकाईने जर बघितलं, नाम आपल्याला बघावं लागेल ना, सर्वनाम आहे का, विशेषण आहे का, अगदी पुढचंही आपण बघितलं क्रियाविशेषण आहे का, केवल प्रयोगी आहे का, उभयान्वय आहे का, शब्द द्यावे आहे का, दुसरे प्रकार, याच्यातला आपल्याला फक्त काय ओळखायला सांगितला, नाम असणारा पर्याय. म्हणजे तीन शब्द नाम नाहीये. आपण इथं जर बघितलं, उत्कृष्ट, उत्कृष्ट काम केले, काम हे नाम झालं उत्कृष्ट विशेषण झालं. गर्द, गर्द झाडी होती, झाडी नाम झालं गर्द विशेषण झालं. आणि गर्विष्ठ, त्याचा स्वभाव फार गर्विष्ठ आहे, स्वभाव नाम झालं गर्विष्ठ विशेषण झालं. याचा अर्थ हे विशेषणांमध्ये येणार. आणि गर्व, गर्व काय आहे, एक मनाची स्थिती आहे, आणि त्याच्यामुळे ते 100% नामामध्ये येणार. पुढं असा एक प्रश्न आहे, पुढील प्रश्नात पर्यायापैकी नाम नसणारा शब्द ओळखा. आता आपण नाम बघितलं होतं, नाम असणारा, आता नाम नसणारा शब्द ओळखा. उदाहरण, उभय, पुढं उखळ, आणि चार पर्याय उखाणा. चार पर्याय दिलेले आहेत, आणि याच्यामध्ये आपल्याला नाम नसणारा शब्द कोणता तो ओळखायचा. इथं जर बघितलं, अर्थ आपल्याला लावता आला पाहिजे. उदर शब्दाचा अर्थ होतो पोट, पोट ही एक अवयव आहे, अवयव असल्यामुळे 100% उदर काय झालं, नाम झालं. उभय, उभय म्हणजे काय, तर उभय याचा अर्थ दोघे निघण, उभय, उभयता, मग अशा आपण बघितलं बघा. उखळ, उखळ एक वस्तू झाली, आपल्या घरातील एक वस्तू आहे, जुन्या काळामध्ये उखळ वगैरे असायचं. आणि उखाणा, उखाणा म्हणजे नाव वगैरे ज्या महिला घेतात ते उखाणा, उखाणा हे नामात येईल, उखळ हे सुद्धा नामात येईल, आणि उदर हे अवयव असल्यामुळे उदर म्हणजे पोट ते नामात येणार. आणि उभय, उभय म्हणजे दोघेही तुम्ही, हे मात्र कशात येणार, विशेषणात येणार. नाम नसणारा हा शब्द आपण ओळख. पुढं संधी, मंदी, संधी मंदी, छंदी आणि बंदी, हे चार शब्द आहे. आणि या चार शब्दामध्ये त्यांचं म्हणणं आहे, एक शब्द नाम आहे, बाकीचे नाम नाही. नाम कोणतं याच्यातलं ओळखा. आता संधी मिळाली, चान्स मिळाला, हे नामामध्ये येणार. त्याच्यानंतर मंदी आली, तेजी आणि मंदी विरुद्धार्थी शब्द बघा, तर मंदी हे सुद्धा नामात येणार. आणि बंदी लागली, बंदी, बंदी हे नामात येणार, परंतु त्याचा स्वभाव स्वच्छंदी आहे, म्हणजे मनाला वाटेल तसं वागणारा. स्वच्छंदी हे विशेषण आलं, याच्यातलं नाम नसणारा स्वच्छंद. यानंतर आपल्याला जनरल नॉलेज ज्याला आपण म्हणतो ते माहित पाहिजे. असा एक सुंदर प्रश्न आहे की पाहुण्यांनी, पाहुण्यांनी, पाहुण्यांनी पुतळ्याचे, पुतळ्याचे टिंब टिंब केले. एक समारंभ होता, त्या समारंभामध्ये प्रमुख अतिथी आले, पाहुणे आले, आणि त्या पाहुण्यांनी पुतळ्याचे टिंब टिंब केले. चार पर्याय दिले. पहिला पर्याय दिला उद्घाटन, दुसरा पर्याय दिला समारोप, तिसरा पर्याय दिला कौतुक, आणि चौथा एक पर्याय दिला अनावरण. इथं काय योग्य आहे, कोणता म्हणजे आपण इथं हे करू शकतो, शब्द वापरू शकतो, तर लक्षात ठेवा, पाहुणे आले आणि पुतळ्याचं काय करतील, ते उद्घाटन करतील का, अजिबात नाही. कारण पुतळ्याचं उद्घाटन करायचं नसतं, उद्घाटन एखाद्या प्रदर्शनाचं असेल, एखाद्या समारंभात असेल, हा पुतळा झाकून ठेवलेला असतो आणि तो काढायचा असतो. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तो पुतळा काढला जातो, सगळ्यांना दाखवला जातो, तेव्हापासून ते पुतळ्याचं दर्शन लोक करतात. उद्घाटन येऊ शकत नाही. समारोप याचा अर्थ शेवट, मग 3 दिवस विज्ञान प्रदर्शन आहे, त्याचं उद्घाटन पहिल्या दिवशी झालं, तिसऱ्या दिवशी समारोप होतो, शेवटचा कार्यक्रम. कौतुक, पुतळ्याचं कौतुक कशाला ते करणार. महत्वाचा शब्द इथं अनावरण, अन अधिक आवरण, आवरण म्हणजे झाकण, आणि अन म्हणजे काढून टाकलं, नसणं.
झाकण होतं ते काढून टाकलं म्हणजे अनावरण केलं, पुतळ्याचं अनावरण करावं लागतं, पुस्तकाचं प्रकाशन करावं लागतं, समारंभाचं उद्घाटन करावं लागतं, अशा पद्धतीने प्रतिमांचं पूजन करावं लागतं. हे आपल्याला सामान्य ज्ञान म्हणून अवश्य माहित पाहिजे. अशा प्रकारे नामाबद्दल आपण काही प्रश्न बघितले. सर्व नामाबद्दल आपण बघूया. 2019 मागे 19 मध्ये आलेला हा प्रश्न. दारा मागे कोण लपलंय त्यांना मी पाहिलं बरं का, पाहिलं बरं का. आता या ठिकाणी हा एक वाक्य दिलेलं आहे, दारामध्ये कोण लपलंय त्यांना मी पाहिलं बरं का. आता या ठिकाणी हा प्रश्न आहे, 2019 ला आला होता आणि त्या प्रश्नामध्ये असं विचारलंय की या वाक्यात एकूण किती सर्वनामे आलेली आहेत, सर्वनामे त्यांची संख्या विचारलेली आहे. आणि मग सर्वनाम म्हटल्यानंतर मग असे आपण बघितलं कोण हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. तर या ठिकाणी कोण एक येणार, त्यांना येणार आणि मी एक येणार, कारण दारामागे हे शब्द व्यव्य झाला, लपलंय हे क्रियापदामध्ये झालं, पाहिलं पाहिलं पाहण्याची क्रिया झाली, क्रियापदात येणार म्हणजे तीन काय झाले याच्यातले सर्वनामा झालेले आहे. 2019 साली हा सुंदर प्रश्न आलता. इथं पाहिलं या शब्दावरून एक आठवलं, एक लक्षात ठेवा, पाहिल असा जर शब्द असेल पाहिल तर ह ला दुसरी वेलांटी द्यायची, पण पाहिलं ल वर अनुस्वार आहे का नाही, अनुस्वार असल्यामुळे तो दीर्घ झाला. आणि जेव्हा दीर्घांत शब्द असेल, जेव्हा शेवटचा अक्षर दीर्घ असेल, तेव्हा त्याच्या अगोदरची वेलांटी ह्रस्व म्हणजे पहिली असते. गरीब शब्द, गरीब शब्द जर असेल तर र ला दुसरी वेलांटी, पण गरीबी शब्द असेल तर र ला पहिली वेळ का, कारण इथं ह्रस्वांत शब्द आहे, ह्रस्व आहे, इथं दुसरी वेलांटी येणार आपोआप दीर्घ होणार. आणि इथं गरीबी, गरिबीला, गरिबीतून, गरिबीमध्ये, इथं ब ला दुसरी वेलांटी म्हणजे दीर्घ येतो, दीर्घ असल्यामुळे हा आपोआप ह्रस्व होणार. हे व्याकरणाचे नियम देखील आपल्याला माहिती असायला हवे. त्यानंतर 2021 मध्ये असा एक प्रश्न विचारला गेला, 2021 दोन वर्षापूर्वी तरसाचा ठसा 3 इंच लांब असतो, अरण्य लिपीमधील वाक्य बघा. आणि या प्रश्नाने अनेकांचा अनेकांचा गोंधळ उडाला होता, अगदी माझ्या विद्यार्थ्यांचा सुद्धा चांगल्यापैकी गोंधळ उडाला. त्याच्यात त्यांनी सांगितलं की विशेषण ओळखा नेमकं कोणतं आहे. बऱ्याच जणांनी काय विचार केला, ठसा हे नाम आहे, तसं जर नाम असेल तर तासाचा तरसाचा हे विशेषण होणार आपोआप, बऱ्याच जणांनी तरसाचा हे पर्याय देऊन टाकले. पण या ठिकाणी तरस हे प्राणीशी येणार त्यामुळे ते नामात येणार, ठसा ही सुद्धा एक प्रकारचं नामातच झालं आहे. आणि मग काय, तरसाचा ठसा हे जर आपण नाम गृहित धरलं तर 3 इंच लांब हे विशेषण येणार, आणि म्हणून 3 इंच लांब हे विशेषण आहे. अतिशय सुंदर आणि फसवा प्रश्न हा आला होता 2021 मध्ये. आता या ठिकाणी मी काही शब्द देतो. पहिला शब्द आहे खाकी, दुसरा शब्द आहे सुती, तिसरा शब्द आहे भावकी आणि चौथा जो पर्याय आहे तो आहे लाडकी. तुम्ही बघितलं तर सगळीकडे की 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 लावलेला आहे, म्हणजे हा यमक जुळणारे शब्द आहे. पण प्रश्न काय विचारलेला आहे बघा, की याच्यामध्ये नाम कोणतं आहे, नाम, मग याचा अर्थ 3 शब्द हे नाम नसणारे आहे, एक नाम असणार आहे तो ओळखा. खाकी, खाकी वर्दी, खाकी चड्डी, खाकी काय झालं, विशेषण झालं. सुकी ओली आणि सुकी, सुकी म्हणजे वाळलेली, सुकी लाकडं ओली लाकडं,
सुका कचरा ओला कचरा हे विशेषण आहे त्याला. आणि लेख लाडकी किंवा लाडकी लेख, लाडकी हे विशेषण येणार. मग हे विशेषण, हे विशेषण, हे विशेषण, भावकी मात्र नाम येणार. आणि आपल्याला नाम असणारा शब्द ओळखायला सांगितलेला आहे. यानंतर तुम्हाला एक शब्द दिलेला आहे खंडी. आणि पुढे चार पर्याय दिले. नंबर एक बोचरी, नंबर दोन लाजरी, नंबर तीन गुलाबी आणि नंबर चार कडाक्याची. कडाक्याची थंडी दिलेला आहे. थंडी हे नाम आहे. आणि प्रश्न असा विचारलेला आहे की डाव्या बाजूला ठळक अक्षरामध्ये जो शब्द दिलेला आहे त्याला अयोग्य विशेषण कोणतं, म्हणजे तीन विशेषण अयोग्य आहे, अचूक आहे, बरोबर आहे, हे चुकलेलं विशेषण कोणतं आहे. मग बारकाईने बघितलं आपण, बोचरी थंडी असू शकते. थंडी बोचरी, बोचरी हे विशेषण थंडीला लागतं. गुलाबी थंडी असते, जेव्हा कमी प्रमाणात थंडी असते तेव्हा त्या थंडीला आपण गुलाबी थंडी म्हणतो. आणि कडाक्याची थंडी, प्रचंड जेव्हा थंडीचं प्रमाण वाढतं, तापमान कमी होतं, तर कडाक्याची थंडी असते, गुलाबी थंडी असते, पोचरी थंडी असते, पण लाजरी मात्र थंडी नसते. आणि म्हणून थंडीला लाजरी हे विशेषण येऊ शकत नाही. पुढं तुम्हाला थंडीप्रमाणे दुसरा एक शब्द दिलेला आहे झोपडी. आणि झोपडीला योग्य विशेषण कोणतं असा प्रश्न विचारलेला आहे. पहिला पर्याय दिला की गगनचुंबी, दुसरा पर्याय दिलेला आहे दुमजली, तिसरा पर्याय दिलेला आहे चंद्रमौळी आणि चौथा पर्याय दिलेला आहे भव्य. झोपडी या नामाचं योग्य विशेषण कोणतं. मग इथं आपल्याला सामान्यत्वाने शब्दाचा अर्थही कळायला पाहिजे, आशयही लक्षात आला पाहिजे. गगनचुंबी शब्दाचा अर्थ काय होतो, गगन म्हणजे आकाश आणि चुंबी म्हणजे स्पर्श करण्यास येते. गगनचुंबी याचा अर्थ आकाशाला भिडणार, इतकं उंच, इतकं प्रचंड मोठ, त्याला गगनचुंबी. मग गगनचुंबी हे इमारतीला नाव शिवून दिलं. 100 मजली इमारत आहे तिला गगनचुंबी म्हणता येईल. झोपडी इतकी उंच असेल का, झोपडी गगनचुंबी असूच शकत नाही. त्यामुळे गगनचुंबी हे विशेषण झोपडी लागू पडत. दुमजली, दुमजली कुठं झोपडी असते का, झोपडी कशाला म्हणतात, कमीत कमी दिवस राहण्याकरता अत्यंत गरीब लोकांनी कमीत कमी पैशाचा, कमीत कमी साधनांचा वापर करून तात्पुरती केलेली व्यवस्था. आणि त्यामुळे दुमजली झोपडी असू शकत नाही, दुमजली इमारत असू शकते. आणि भव्य, झोपडी कधी भव्य असेल का, आणि जी भव्य असेल तिला झोपडी म्हणता येईल का, नाही. मग चंद्रमौळी शब्द वाढतो. चंद्रमौळी शब्दाचा अर्थ काय, कर्मांच्या अभंगामध्ये या चंद्रमौळीचा फार सुंदर उल्लेख केलेला आहे. आमचं घर कसं आहे, एक अभंग आहे. चंद्रमौळी म्हणजे झोपल्यानंतर, झोपडीत झोपल्यानंतर, वर बघितल्यानंतर झोपडीला जे छिद्र पडलेले असतात त्या छिद्रातून चंद्र दिसतो, तिला झोपडी म्हणतात. म्हणजे झोपडी ही चंद्रमौळी असू शकते, झोपडी ही तशी सुंदरही असू शकते, झोपडी ही छोटी असू शकते, पण चंद्रमौळी हे विशेषत्वाने झोपडीला विशेषण वापरलं जातं, आपल्याला हे माहीत असायला हवं. आणि आपलं शेवटचं जे विशेषण आहे किंवा शब्दांची जात आहे ती क्रियापद आहे. पवार सर, हॅलो, पुलट मॅडम, बोला ना सर. ठीक आहे, अजून 1-5 मिनिट चालेल ना. बर, आता क्रियापदाचे आपल्याला बघायचे आहे क्रियापद. त्यावरील काही प्रश्न आपण बघतो. 2020 मध्ये हा प्रश्न आला होता मला, चित्रकला स्पर्धेत, मला चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक टिंबटिंब, प्रथम क्रमांक टिंबटिंब. आता या टिंबटिंबची जागी कोणतं क्रियापद येईल किंवा योग्य या ठिकाणी शब्द वापरा.
पहिला शब्द आला होता मिळवला. दुसरा पर्याय या ठिकाणी आलेला आहे मिळवू. मिळवू तिसरा पर्याय आहे मिळवतो. आणि चौथा पर्याय आहे हा 2020 साली आलेला प्रश्न आहे. इथं बारकाईने जर आपण बघितलं प्रथम क्रमांक तर क्रमांक या शब्दाचा आपण प्रथम आणि क्रमांक तर मिळवला इथं मिळवला येणार नाही कारण इथं मी जर असताना मी तर मग मी चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला म्हणजे ह्या कर्त्यावरून मिळवला उडाला. मिळवू इथं मला एक वचन आहे आणि एक वचनी शब्द असल्यामुळे मिळवू इथं येत नाही. मिळवेन असं जर असतं मी इथं मी असत आता इकडे मिळवेन योग्य आहे. इथं आम्ही असत आम्ही चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवू त्याच्यामुळे मला असल्यामुळे मिळवू येऊ शकत नाही आणि मिळवतो. इथं मी असत तर मी चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवतो किंवा आम्ही मिळवतो. मी आम्ही दोन्ही चालेल त्याच्यामुळे मिळवतो येणार नाही. मग मला मिळाला प्रथम क्रमांक मिळाला अशा पद्धतीने हा क्रियापदावर आधारित प्रश्न 2020 मध्ये आला होता. त्यानंतर आता फक्त आपण दोन तीन शब्द किंवा प्रश्न बघूया. 2017 साली फार सुंदर प्रश्न आला होता. सातपुडा डोंगराच्या परिसरातील खुळे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. हे वाक्य दिलं सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. आणि या वाक्यामध्ये किती नामे आलेली आहे नामे आणि मग आपल्या लक्षात आलं पाहिजे सातपुडा एका पर्वताचं नाव आहे म्हणून सातपुडा एक डोंगर हे सामान्य नाम आहे म्हणून डोंगर दोन त्याच्यानंतर परिसर हे सुद्धा नाम आहे नंबर तीन होळी एका सणाचं नाव आहे म्हणून होळी सुद्धा नामात गणलं जाईल चार महाराष्ट्र एका राज्याचं नाव आहे म्हणून महाराष्ट्र सुद्धा येणार आणि भारतभर भारत एका देशाचं नाव आहे आपल्या म्हणून भारत सुद्धा नामात येणार अशी सहा नामं यायला पाहिजे. अतिशय सुंदर प्रश्न हा विचारला होता सॉरी 2017 बरोबर. आणि 2018 पुन्हा आता पद्धतीचा एक प्रश्न आलता याच उपघटकावर 11व्या होडीला बांधलेली 12वी सामानाची होळी 11व्या होडीला बांधलेली 12वी सामानाची होडी देखील छान चालली होती आणि या वाक्यामध्ये विशेषण किती. आता पुन्हा नामाच्या अगोदर आणि नामाच्या नंतर बारकाईने बघायचंय 11व्या होडीला होडी नाम झालं 11 संख्यावाचक विशेषण झालं नंबर एक 11व्या बांधलेली ते क्रियापद झालं 12वी सामानाची होडी देते. आता 12वी आणि सामानाची हे दोन विशेषण आहे बरं का कारण 12वी होडी आणि सामानाची होडी होडी या नामाला पुन्हा इथं दोन विशेषण वापरली म्हणून 11व्या एक 12वी दोन आणि सामानाची तीन असे तीन विशेषण या 2018 साली आलेल्या प्रश्नामध्ये आले होते. आणि म्हणून आपल्याला या शब्दांच्या जातीचा आपण जर अभ्यास केला आणि विशेषत्वाने आणि बारकाईने केला तर या घटकावरील कोणताही प्रश्न आपल्याला अडू शकत नाही असं मला वाटतं. आज दिनांक 16/12/2023 रोजी जिल्हा परिषद अहमदनगरचे प्राथमिक शिक्षणाधिकारी माननीय भास्कर पाटील साहेब आमच्या जामखेड तालुक्याचे कार्यक्षम गट शिक्षणाधिकारी आदरणीय बाळासाहेब धनवे साहेब यांच्या मार्गदर्शनानं आणि आदरणीय कुलट मॅडम रवींद्र भापकर सर बाबासाहेब पवार सर यांच्या सहयोगातून आणि आमचे मित्र परशुराम नागरभोजे यांनी हे सगळं तंत्रज्ञानाच्या संबंधी मोठं सहकार्य केलं. तर यामुळे मी मनोहर इनामदार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांधखडक तालुका जामखेड आमच्या शाळेच्या वतीनं आणि जामखेड तालुक्याच्या वतीनं सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. पुन्हा भेटूया परवा सकाळी 7 वाजता शुद्ध आणि अशुद्ध